मंचर शहरात कोविड-19 पेशंटची वाढती संख्या पाहता दिनांक 5/7/2020 ते 12/7/2020 पर्यंत मंचर शहर पूर्णपणे बंद ठेवण्याचं आवाहन सरपंच दत्ता गांजळे यांनी केलं आहे। मंचर मधील सर्व पक्ष नेत्यांशी, सामाजिक कार्यकर्त्यांशी व व्यापारी बांधवांच्या असोसिएशनच्या मेंबर्स तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या एकमताने मंचर 8 दिवस पूर्ण बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे। सरपंच दत्ता गांजळे यांनी मंचर शहरातील नागरिकांना घाबरवून जाऊ नये, तोंडाला मास्क किंवा रुमाल असल्याशिवाय आणि अत्यावश्यक कामाशिवाय कोणी घराबाहेर पडू नये असे आवाहन नागरिकांना केलं आहे। मंचरमधील नागरिकांना व व्यापारी बांधवांना आता जास्त काळजी घ्यावी लागणार असून कोरोना संक्रमणाचा धोका पाहता रविवारी दिनांक 5/7/2020 ते रविवारी दिनांक 12/7/2020 रात्री 12 वाजेपर्यंत मंचरमधील सर्व व्यवहार स्वयंस्फूर्तीने बंद राहतील। फक्त अत्यावश्यक सेवा, किराणा मालाची दुकानं ठराविक वेळेत सुरू राहतील। अत्यावश्यक कामासाठी कोणीही घराबाहेर पडू नये। अत्यावश्यक सेवेसाठी बाहेर पडणाऱ्या लोकांना तोंडाला मास्क किंवा रुमाल लावल्याशिवाय बाहेर पडू नये। कुणी तोंडाला मास्क किंवा रुमाल न घालता बाहेर पडल्यास सदर व्यक्तीकडून 500 रुपये दंड आकारण्यात येईल आणि ही चूक वारंवार घडल्या कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आवाहन सरपंचांनी केलं आहे। मंचरमधील सर्व नागरिकांना, व्यापारी बांधवांना कळवण्यात येते की आता खरी काळजी घेण्याची गरज निर्माण झालेली आहे। 2 दिवसापूर्वी मंचर शहरातील जवळजवळ 40 ते 42 लोकांच्या स्वॅब टेस्टसाठी पुणे या ठिकाणी पाठवण्यात आले होते, त्यापैकी 3 जणांची टेस्ट ही पॉझिटिव्ह आलेली आहे। त्यामध्ये मागील आठवड्यात जी एक प्रतिष्ठित व्यक्ती पॉझिटिव्ह सापडली होती, त्या व्यक्तीची पत्नी आणि त्या व्यक्तीवर उपचार करणारी एक डॉक्टर भगिनी पॉझिटिव्ह सापडली आहे। त्याचप्रमाणे शिक्षणासाठी परदेशात असलेली एक भगिनी जी मागील आठवड्यात मंचर शहरात आली होती, ती एक पॉझिटिव्ह सापडली आहे। त्यामुळे मंचर शहरात आता ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या जवळजवळ 4 झालेली आहे। एकूण रुग्ण 5 आहेत, 5 पैकी 1 महिला भगिनी पूर्णपणे बरी होऊन घरी परतलेली आहे। त्यामुळं नागरिकांना विनंती आहे, आपण विनाकारण कामाशिवाय कोणी बाहेर पडू नये। त्याचप्रमाणे काल दुसऱ्या गावातील एक व्यक्ती पॉझिटिव्ह सापडलेला आहे, त्या व्यक्तीची जर आपण हिस्ट्री चेक केली तर तो व्यक्ती फक्त मंचर शहरात येऊन गेलेला जाणवत आहे। त्यामुळं लोकल ट्रान्समिशनची भीती थोडीशी जाणवत असल्यामुळे अनेक राजकीय नेत्यांची किंवा व्यापारी बांधवांचे मला फोन आले की इतर गावे किंवा मुंबई पुणेसारखी शहरातले अनेक भाग पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहेत, त्याप्रमाणे आपले शहर काही दिवस बंद करण्यात यावं असं अनेकांचा मत आलेलं आहे। त्यामुळे मी थोड्या वेळाने मंचरमधील सर्व राजकीय नेत्यांशी, त्याचप्रमाणे सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे काही गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, सर्व व्यापारी असोसिएशनचे जे काही असोसिएशन आहे त्या असोसिएशनच्या मेंबरशी, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य या सर्वांशी फोनद्वारे चर्चा करून याबाबत आपण आजच्या आजच एक काहीतरी ठोस निर्णय घेऊ। पण नागरिकांना विनंती आहे, फक्त व्यापारावर निर्बंध करून चालणार नाही, आपणही थोडंसं काही गोष्टीचं पालन केलं पाहिजे। पेरती भालेराव, स्टार महाराष्ट्र न्यूज, मंचर।